पाव किलो टोमॅटो बारीक चिरलेले, 2 मीडियम कांदे बारीक चिरलेले, 1 छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा राई, चवीनुसार मीठ. आता आपण टोमॅटोची चटणी करायला घेऊया. 1 चमचा तेल, राई, कांदा चांगलं परतून घेऊया. कांदा ब्राऊन झाला आहे. टोमॅटो घालून घेऊया. चांगलं परतून घेऊया. चवीनुसार मीठ, मिरची पावडर, गॅस मीडियम वरती आहे. गॅस मंद करून आपण हे झाकण ठेवून देणार आहोत. 2 ते 3 मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत. 3 मिनिटं झाली आहे. झाकण काढून घेऊया. टोमॅटोच्या चटणीला छान सुगंध येतो आहे. करायला पण एकदम सोपी आहे. थोडी कोथिंबीर घालूया. मंद आचेवर असे थोडा वेळ ठेवून देऊया. झाकण काढल्यावरती मंद आचेवरती आपल्याला 4 ते 5 मिनिटं झाली आहे. टोमॅटोची चटणी आपली होत आली आहे. अधूनमधून आपण परतवून घेत होतो. थोडीशी कोथिंबीर, कमीत कमी साहित्यामध्ये टोमॅटोची चटणी आपली तयार आहे. गॅस बंद करूया.